विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफिसर या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाचे असे 25 जनरल नॉलेज म्हणजेच सामान्यांवरतील प्रश्न बघणार आहोत. ही 25 मार्कांची तुमच्यासाठी टेस्ट असणार आहे. या 25 पैकी तुमचे किती प्रश्न बरोबर येतात हे आम्हाला कमेंट करून सांगा, कारण की हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि येणाऱ्या एक्झामसाठी नक्कीच तुम्हाला हे प्रश्न यूजफुल ठरतील. चला तर आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करूया. इसवी सन 1930 मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व कोणी केले? येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व कोणी केले असा प्रश्न येतो. तर याचे उत्तर आहे महाराष्ट्राच्या आपल्या ऑप्शन क्रमांक 4 अवंतिकाबाई गोखले यांनी मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व केले. आणि महत्त्वाचे म्हणजे काय, अवंतिकाबाई गोखले यांनी महात्मा गांधींचे चरित्र मराठीत लिहिलेले आहे असा प्रश्न येऊ शकतो. पुढील प्रश्न आहे, इसवी सन 1906 कोलकाता राष्ट्रीय काँग्रेस सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? आता नुकत्या झालेल्या SSC क्लर्क बोर्डला हा प्रश्न विचारला होता. तर याचे योग्य उत्तर काय असेल, दादाभाई नौरोजी जी कलकत्ता राष्ट्रीय काँग्रेस 1906 झाले अधिवेशन, त्याचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी होते. पुढील प्रश्न, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालवले? 1942 जो चलो जाओ उठाओ चालू झाला होता त्यावेळी उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र चालवले होते. आणि याचे आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मुंबई येथे भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र चालवले होते. पुढील प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे येणाऱ्या एक्झामसाठी, कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली होती? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सोपा पण आहे, अनेक वेळा हा प्रश्न विचारलेला आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर ॲनी बेझेंट यांनी कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्र सुरू केली होती. पुढील प्रश्न येण्याची खूप शक्यता आहे, खालीलपैकी कोणत्या संताने भारूड हा काव्यप्रकार लोकप्रिय केला? तर 4 संतांची नावे आहेत, यापैकी आपले योग्य उत्तर काय असेल, तर संत एकनाथ यांनी भारूड लिहिलेत. जर तुम्ही कंबाईनचा स्टडी करत असाल तर ही सर्व प्रश्न तुम्हाला अत्यंत उपयोगी ठरतील, कारण कंबाईनमध्येही असेही प्रश्न विचारले जातात. पुढील प्रश्न आहे, जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष .. असतात? अत्यंत सोपा प्रश्न आहे, तर याचे योग्य उत्तर काय असेल, पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष असतात. पुढील प्रश्न आहे, दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉर प्रकल्पात .. जिल्ह्याचा समावेश होत नाही. आता 4 जिल्ह्यांचा समावेश 4 जिल्हे दिलेले आहेत, यापैकी कोणत्या जिल्ह्याचा दिल्ली मुंबई जो इंडस्ट्रीयल कॉरिडॉर आहे त्यात समावेश होत नाही? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 धुळे या जिल्ह्याचा ह्या कॉरिडॉरमध्ये समावेश होत नाही. नाशिक, औरंगाबाद, जळगाव ह्या 3 जिल्ह्यांचा समावेश होतो यापैकी. पुढील प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, मी मगाच सांगितलं जर तुम्ही कंबाईनचा स्टडी करत असाल तर त्या एक्झामलाही हे प्रश्न अत्यंत उपयोगी ठरतील तुम्हाला. धुळे शहर .. या राष्ट्रीय महामार्गावर वसलेले नाही. तर 4 राष्ट्रीय महामार्ग दिलेले आहेत, ऑप्शन वाचल्या आपल्याला समजलं असेल तर कोणता येईल, ऑप्शन क्रमांक 3 जो NH4 आहे तो धुळे या शहरावर हे NH4 बसलेला नाही, कारण की NH4 हा खाली म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या खाली येतो, मुंबईपासून खाली जातो, मुंबई, रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूरपासून चेन्नईपर्यंत हा NH4 जातो. पुढील प्रश्न आहे, बेरळ ही वर्गीकृत जमात प्रामुख्याने .. येथे आढळते? तर याचे योग्य उत्तर काय असेल, बेरळ ही वर्गीकृत जमात ही दक्षिण महाराष्ट्र येथे आढळते. पुढील प्रश्न आहे, उमरान व मेहरून या जातीच्या बोरांसाठी खालीलपैकी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? 4 ऑप्शन आपल्या समोर आहेत, उमरान व मेहरून ह्या जातीची जी बोरं आहेत त्यासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर याचे योग्य उत्तर आहे जळगाव हा जिल्हा प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे, आवडी व्यतिरिक्त अजय रणगाडा व सारथ या लष्करी वाहनाचे उत्पादन
आंध्र प्रदेशातील डॉट डॉट येथील ऑर्डनन्सन फॅक्टरीमध्ये केले जाते. ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये केले जाते. तर चार ऑप्शन आपल्यासमोर आहेत. तर कोठे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मेडक. आंध्र प्रदेश येथील मेडक या फॅक्टरीमध्ये अजय रणगाडा तसेच सारथ या लष्करी वाहनांचे उत्पादन केले जाते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेतून हिमालय पर्वत निर्माण झाला? अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे वली पर्वत. वली पर्वता वली प्रक्रियेपासून हिमालय पर्वताची निर्मिती झालेली आहे. पुढील प्रश्न एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. भारताच्या घटना समितीची पहिली सभा दिल्ली येथे डॉट डॉट या दिवशी भरली. तर योग्य उत्तर काय असेल? तर भारताच्या घटना समितीची पहिली सभा दिल्ली येथे 9 डिसेंबर 1947 साली भरली होती. पुढील प्रश्न आहे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की मूलभूत हक्कावर मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जाऊ लागलेत. भारतीय घटनेच्या डॉट डॉट या कलमा अन्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरविण्यात आला आहे. तर चार ऑप्शनमध्ये चार कलमे दिलेले आहेत. यापैकी योग्य उत्तर काय असेल? कोणत्या कलमाद्वारे अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे आणि अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आलेला आहे? तर आपले योग्य उत्तर आहे कलम 17. कलम 17 अन्वये अस्पृश्यता जी प्रथा आहे ती नष्ट करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न अत्यंत सोपा प्रश्न आहे. डॉट डॉट यामध्ये ड हे जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. तर योग्य उत्तर काय आहे? तर आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कॉड लिव्हर ऑइल. यामध्ये ड जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. पुढील प्रश्न आहे, लाल रंगाची काच तयार करण्यासाठी डॉट डॉट ऑक्साईड वापरतात. तर योग्य उत्तर काय असेल? मॅंगनीज डायऑक्साईड. लाल रंगाची काच तयार करण्यासाठी मॅंगनीज डायऑक्साईड वापरतात. पुढील प्रश्न, केक आणि पाव हलके व सच्छिद्र बनवण्यासाठी डॉट डॉटचा उपयोग केला जातो. अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे सोडियम बायकार्बोनेट. पुढील प्रश्न, हा पण प्रश्न सोपा आहे, पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले? तर याचे योग्य उत्तर आहे रॉबर्ट हुक. तर मित्रांनो, काही प्रश्न सोपे वाटतील तुम्हाला, पण हे प्रश्न वारंवार विचारले गेलेले आहेत, त्यामुळे याच्याकडे निग्लेक्ट करू नका, कारण की प्रश्न महापोर्टल हे रिपीट करत आहे. SSC जर तुम्ही क्लर्कची एक्झाम दिली असेल आणि महापोर्टलच्या मागील प्रश्नांचा तुम्ही प्रॅक्टिस केले असेल तर तुम्हाला समजलं असेल की जे प्रश्न GK चे विचारलेले आहेत ते सर्वच्या सर्व रिपीट झालेले प्रश्न विचारले होते. त्यामुळे येणाऱ्या एक्झामला जी पशुसंवर्धनची एक्झाम सुरू होईल, ज्याला 10वीचा बेस दिलेला आहे, त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न येण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न सोपे म्हणून निग्लेक्ट करू नका, त्याची रिव्हिजन करा, प्रॅक्टिस करा. प्रश्न पुढील आहे, आयात निर्यातीवरील सर्व नियंत्रणे नष्ट करून मुक्त व्यापार पद्धतीचा अवलंब करणे म्हणजे? याचे योग्य उत्तर काय आहे? तर उदारीकरण. आयात, जे परकीय आयात आहे त्याच्यावर जी निर्यातीवरील सर्व नियंत्रण नष्ट करून जो मुक्त व्यापार पद्धतीचा अवलंब आहे त्यालाच आपण उदारीकरण असा म्हणतो. पुढीलपैकी समाजसेवेचा मूळ आधार कोणता? चार ऑप्शन आहेत. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व, म्हणजे सामाजिक न्याय, समता आणि धर्मनिरपेक्षता हे समाजसेवेचे मूळ आधार आहेत. पुढील प्रश्न, भारतातील एकूण रोजगारामध्ये कृषी व अनुषंगिक क्षेत्राचा वाटा किती टक्के आहे? म्हणजेच आपण याला प्राथमिक क्षेत्र, कधी या जागी प्राथमिक क्षेत्र असा पण उल्लेख येऊ शकतो. तर योग्य उत्तर काय असेल? तर एकूण कृषी व अनुषंगिक क्षेत्राचा वाटा 52% इतका मोठ्या प्रमाणात आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात पंचायत राज पद्धती अस्तित्वात नाही?
चार राज्य आहेत, तर यापैकी योग्य आपले उत्तर काय असेल? तर नागालँड या राज्यात पंचायत राज पद्धती अस्तित्वात नाहीत. प्रश्न क्रमांक 24, भारतीय घटनेचा सारनामा हा घटनेचा एक भाग आहे अशा स्वरूपाचा निर्णय डॉट डॉट या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, तर याची योग्य उत्तर काय असेल? आपले योग्य उत्तर आहे केशवानंद भारती विरुद्ध भारत सरकार. या केसमध्ये भारतीय घटनेचा सारनामा हा एक महत्त्वाचा भाग आहे असा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला होता. आणि महत्त्वाचा म्हणजे हा 25वा प्रश्न आहे, पुढील एक्झामला येण्याची शक्यता जास्त आहे, मात्र याचे उत्तर तुम्हाला कमेंट करायचे. अत्यंत सोपा प्रश्न आहे, वाचनातील प्रश्न आहे. भारतीय घटना समितीचे अध्यक्षपद भूषवण्याचा मान सर्वप्रथम खालीलपैकी कोणाचा जातो? चार ऑप्शन आहेत, तर यापैकी जे योग्य उत्तर असेल ते कमेंट करा. आणि या 25 पैकी तुमचा स्कोर किती होतो आहे हे नक्की सांगायला विसरू नका. ह्या व्हिडिओमधील कोणत्या प्रश्नातील उत्तराबद्दल तुम्हाला क्वेरीज असतील तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला कोणत्या सब्जेक्टविषयी लेक्चर हवे असेल तर तुम्ही सांगू शकता, किंवा तुम्हाला आमच्या लेक्चरविषयी काही सजेशन द्यायचे असतील ते पण सांगू शकता. आणि ज्यांचे पशुसंवर्धनचे पेपर चालू होतील त्यांनी 96075 72507 ह्या आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर जसे तुमचे पेपर होतील तसे क्वेश्चन पाठवा, नक्कीच याचे सोल्यूशन चांगल्या पद्धतीने आम्ही तुम्हाला देईन. हा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.